नमस्कार, मी दौलत माजी शितोळे, जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष। खऱ्या अर्थाने आज व्हिडिओ करण्याचे कारण आहे की ही जी कारण आहे याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा कळलं पाहिजे, सर्व बहुजन समाजाच्या सर्व नेत्यांना कळलं पाहिजे, सर्व तालुक्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाही कळलं पाहिजे की असे पण लोकप्रतिनिधी असतात ज्यांना लोक कार्य सम्राट आमदार म्हणून गणल्या जातं। आमच्या शिरूर हवेलीचे आमदार अशोकबापू पवार, कार्य सम्राट अशोकबापू पवार यांचं कार्य जरा आपल्या समोर मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे। खऱ्या अर्थानं शिरूर तालुक्यामध्ये ते आमदार झाल्यानंतर किंवा त्या आमदारकीच्या आधी ज्यांनी ज्यांनी त्यांना विरोध केला, ज्यांनी त्यांच्यापासून बाजूला गेले, ज्यांना ज्यांच्यावरती विनाकारण ज्या ज्या लोकांना ज्यांच्यापासून ते त्यांच्यापासून लोक बाजूला गेले, त्या पक्षापासून बाजूला गेले, ज्यांनी त्यांना इलेक्शनमध्ये मदत केली नाही, अशा लोकांच्या बाबतीत खऱ्या अर्थानं एक तालुक्याचा प्रतिनिधी राजकारण करत असताना तालुक्याच्या प्रतिनिधीचं काम असतं किती लोक आपल्या जवळ घेणं, आपल्याला आपल्या जवळ घेऊन त्यांचं जे काय असेल ते जे काय चुक्या असतील त्या चुक्या माफ केल्या जातात व पक्षामध्ये काम करा, इथून पुढे मदत करा, हे प्रत्येक आमदाराचं प्रत्येक खासदाराचं एक राजकीय नेत्यांचं हे एक ठरलेलं असतं। पण त्याच्यामुळं एक उपमा शिरूर तालुका आणि हवेली तालुक्याने एक दिलेली उपमा अशी आहे अशोकबापू पवार यांना की कार्य सम्राट आमदार। आणि कार्य सम्राट त्यांच्या कामाबाबतीत मला म्हणजे काय बोलायचं नाही की काय कामं आहेत त्यांची, त्यांची कामं अनेक आहेत पण त्या कामाबाबतीत बोलायचं नाही, पण कार्य सम्राट त्यांचं कार्य या ठिकाणी मी सांगतो की खऱ्या अर्थानं माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता एक रामोशी बेडर समाजामध्ये जन्माला आलेला, माझ्यावरती एवढे मोठे अन्याय त्या व्यक्तीने कार्य सम्राटांनी केलेले आहेत आणि मी ते सहन करायचं ती माझ्या क्षत्रिय जातीला शोभत नाही किंवा माझ्या मी एक लाल मातीत जन्माला आलेला एक पहलवान आहे मला ती शोभत नाही। खऱ्या अर्थानं हे मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी माझ्यावरती अन्याय केला, त्याला मी बाकीच्या याच्यामधून लोकशाही मार्गाने मी तोंड द्यायचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं तिथून पुढे सुद्धा मला वाटलं कार्य सम्राट आमदार हे गप बसतील, त्यांना काहीतरी क्यू येईल, कारण खऱ्या अर्थानं घोड धरणाचा हा विषय आहे। घोड धरणामध्ये दोन्हीही साईडनी पुणे आणि नगर जिल्ह्यामध्ये 5 ते 6 हजार मच्छीमार आहेत, अनेक जाती धर्माचे मच्छीमार आहेत ज्यांचं पोट त्या धरणावरती आहे, त्या मच्छीमारीवरती आहे। एक 3-4 वर्षापूर्वी आमचे मित्र सचिन केशवराव चव्हाण यांनी तो निलाव ठेका घेतला, रितसर ठेका घेतला, सरकारकडून जिथं 2-3 लाख रुपयाला 5 वर्ष ठेका जायचा त्यांनी 1.5-2 कोटी रुपयाला तो ठेका घेतला आणि तो ठेका आपण चालवायला घेतला आणि इथं सर्व मच्छीमारी करणं किंवा मच्छीमारी विकणं किंवा काय त्याच्यावरती नियंत्रण करणं ते आपल्याला जबाबदारी दिली आणि खऱ्या अर्थानं दौलत शितोळे याला जबाबदारी दिली आणि दौलत शितोळे याचं नेतृत्व करतोय किंवा धंदा करतोय ही कार्य सम्राटांना काही सहन झालं नाही आणि त्यामुळं त्यांनी निर्णय घेतला की याला हा धंदा करून द्यायचा नाही, याला बिझनेस करून द्यायचा नाही। याच्यामध्ये मागच्या वर्षी लॉकडाऊनमध्ये परवानगी आपल्याला मिळून दिली नाही, आपल्याला बिझनेस करून दिला नाही, मच्छीमारी करता आपल्याला आली नाही, त्याच्यामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल की त्या ठिकाणी बरेच एक 10-15 दिवस अनेक कुटाणे झाले
आणि त्याच्यामधून आपण तरीही सुद्धा सहन केला, पण त्याच्यावरती आपल्या ठेक्याला स्टे देण्यात आला. सरकार बापूंचं आहे, सरकार कार्य सम्राटांचं आहे, त्यामुळं त्यांचं बाकीचं ऐकलं जातं, याच्यामध्ये कायम म्हणलं जातं त्यांच्याकडून किंवा त्यांच्या पत्राद्वारे आपल्याला समजलं जातं. कारण ही जी मी बोलतोय याच्यामध्ये माहितीच्या अधिकाराखाली मी सर्व काही डॉक्युमेंट काढले, त्याच्यामध्ये अनेक पत्र कार्य सम्राटांची त्या ठिकाणी ठेक्याच्या संदर्भात गेली. ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादांच्या नावाने सुद्धा पत्र दिली. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी कार्य सम्राटांना एक विनंती करणार आहे की अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि तुमच्यामुळं अनेक पत्र तुम्ही पत्र लिहिले आणि दादांचं नाव त्या ठिकाणी खराब करताय. दादांचं नाव कृपया आपण खराब करू नये. दादा महान आहेत, दादा चांगले आहेत, दादाने गोरगरिबांकरता कधीही एवढ्या अडचणी आणल्या नाही. पण बापू तुम्ही आमदार झाल्यानंतर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे, महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला माहीत आहेच, पण शिरूर तालुका शिरूर हवेलीच्या जनतेला ही माहिती आहे की आपण काय काय कुठाने केल्यात, कुणाकुणाला आपण त्रास दिलाय, कुणाकुणावरती आपण केसेस केल्यात, कुणाकुणाला आपण ज्या ठिकाणी आपल्याला थोडी जरी पुढे सान भेटली त्या ठिकाणी आपण त्या माणसाला जायबंदी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये दौलतनाला सुतळ्याची जिरावता जिरावता बप्पू 5,000 कुटुंबाचं तुम्ही वाटोळं केलं. 5,000 कुटुंब आज नदीच्या कड्याने बसून आहेत. तुम्ही बप्पू ठेका कॅन्सल केला, पैसे 30-40 लाख रुपये मी डॅम करता भरतोय, त्याच्यामध्ये डॅमला पैसे भरून वर्षाला पैसे भरल्यानंतर सुद्धा आपण 2-2 कोटी रुपयाचा आपण त्याच्यामध्ये बीज सोडतोय, ही सर्व करत असताना ह्या गोरगरीब जनतेकरता आपण त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यानंतर त्याच्यातून 2 रुपये आपल्याला जे मिळणार होतं ती माझ्या सर्व बहुजन समाजाकरता याच्याकरता बापू मी त्याच्यातून एक चांगल्या कामाकरता ती मी खर्च करत असतो. मी याच्यामध्ये माझं तुम्ही जिरावता जिरावता माझी जिरावता जिरावता बापू 5,000 कुटुंबांचं तुम्ही वाटोळं केलंय. खऱ्या अर्थाने याच्यामध्ये अनेक समाज आहेत, अनेक बहुजन समाज त्या ठिकाणी आहेत, त्यांच्यावरती त्याचं पोट आहे. आज नदीच्या कड्यानी सर्व ठिकाणी लोक बसलेले आहेत, त्यांना भीती आहे की वडप टाकावा, जाळी टाकावा. पण महाराष्ट्र सरकारचं एक पत्र आहे की त्यामध्ये जर कुणी जर नदीमध्ये उतारलं, कुणी जर वडप सोडले, कुणी जर जाळी सोडली, कुणी जर वड्या त्याच्यामध्ये सोडल्या आणि त्याच्यामध्ये जर आढळून आलं तर त्याच्यावरती पोलीस कारवाई करून त्याच्यावरती सरकारी मालमत्तेची चोरी म्हणून त्याच्या गुन्हा दाखल होतोय. हे सर्व त्या समाज बांधवांना माहिती आहे, त्या समाजाला माहिती आहे आणि खऱ्या अर्थानं ते आज बसून आहे, त्यांचं जीवन त्याच्यावरती आहे. पण ती एक कार्यसम्राटांच्या एक वेटीस गेले, कार्यसम्राटांनी सांगितलं त्या पद्धतीने ते वागले आणि आज कार्यसम्राटांनी हा ठेका वरून कॅन्सल केला. त्याच्यामधून आता मी त्याच्यावरती स्टे मागतोय, त्याच्यावरती कोर्टामध्ये गेलोय. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्याला वेळ लागणार आहे, पण हा सीजन निघून जाईल आणि सर्व उपाशी लोक 5,000 कुटुंब या ठिकाणी उपाशी मरण्याची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थानं बापू माझी जिरावता जिरावता तुम्हाला मान्य करावा लागेल की तुम्ही खरोखर कार्य सम्राट आहात की तुम्ही 5,000 कुटुंबाचे सुद्धा जिरावले. आणि गरीब कुटुंब ज्याच्यावरती पोट आहे तुमच्यावरती त्यांनी विश्वास टाकला, मला त्यांनी विरोध केला, हरकत नाही. ते माझा समाज आहे, माझे समाज आहे, भिल्ल समाज असन, कोळी समाज असन, रामोशी समाज असन, हे मला मानणारा समाज होता, मला मानणारा समाज आहे. मी त्यांचं कधीही वाईट केलं नाही आणि वाईट करणार नाही. पण त्यांनाच बापू तुम्ही कार्य सम्राट आमदार असताना तुम्ही त्यांना सांगता की दौलत सुतळ्यावरती 18 सिटी सारखे गुन्हे करा, त्याच्या कुटुंबावरती 18 सिटी सारखे गुन्हे करा. बापू खऱ्या अर्थानं ही चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. लोकशाही मार्ग आहे, लोकशाही ह्या भारतामध्ये ह्या देशामध्ये लोकशाहीचं राज्य आहे, हे सरकारचं राज्य आहे, हे कोणत्या एका आमदाराचं राज्य नाही किंवा एका कोणत्या पक्षाचं राज्य नाही. याच्यामध्ये प्रत्येक सर्वसामान्याला लोकशाही मार्गाने जाण्याचा प्रयत्न आहे. लोकशाही मार्गाने मी आपल्यावरती हा माझा आरोप नाही, मी तुम्हाला उलट कार्यसम्राट ही पदवी तुमची दाखवून लोकांना देणार आहे की तुम्ही किती कार्यसम्राट आहे, की तुम्ही दौलत सुतळ्याच्या जिरावता जिरावता तुम्ही दौलत सुतळ्याची मच्छीमार 5,000 कुटुंबांची जिरावली. गेल्या 2 वर्ष लॉकडाऊनमध्ये सुद्धा ती बिचारी नदीच्या कड्याला आपले उपजीविका भागवत असतात, त्यांना ती करता येत नाही. आज पण नदीच्या कड्याने ते बसलेले आहेत आणि तुम्ही ती केलेला आहे. खराखर तुम्हाला माझा
सलाम आहे बाप्पू, आपण असंच कार्य शिरूर तालुक्यामध्ये करा। अनेक गोष्टी बाप्पू तुम्ही शिरूर तालुक्यामध्ये केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गोड धरणाचा हा माझा माझा मुद्दा झाला, माझा विषय झाला, पण एमआयडीसी सारख्या ठिकाणी माझ्यासारखे अनेक त्या ठिकाणी एक छोटे मोठे बिझनेस ते त्या ठिकाणी प्रत्येक कंपनीमध्ये करत असतात। लेबर कॉन्ट्रॅक्ट असन, स्क्रॅप कॉन्ट्रॅक्ट असन, अनेक कॉन्ट्रॅक्ट आपले आपलं कुटुंब चालवण्याकरता ते करावं लागतं। अनेक लोक त्याच्यावरती काम करतात, त्यांचं कुटुंब त्याच्यावरती चालतं। कधी चुकीचं न करता त्या ठिकाणी आपण तिथं आपण काम करतो, आम्ही काम करतो, त्या ठिकाणी सुद्धा बाप्पू आपल्या कुटुंबातले लोक, आपले भाचे, आपला मुलगा प्रत्येक कंपन्यांमध्ये जातात, प्रत्येक कंपन्यांमध्ये काम घेतात, प्रत्येक कार्यकर्त्याला त्रास देतात। तो कुणाचा कार्यकर्ता? बाबूरावचा कार्यकर्ता, याला घोडा लावा। तो कुणाचा कार्यकर्ता? हे बाबूरावचा कार्यकर्ता, याला घोडा लावा। हे कुणाचा कार्यकर्ता? हे प्रदीप दादाचा कार्यकर्ता, याला घोडा लावा। बाप्पू खऱ्या अर्थानं आपण एवढे घोडे सोडले की खऱ्या अर्थानं याच्यामध्ये आता सर्वांचा हात टेकलेला आहे। ही जनतेला सण होईना, खऱ्या अर्थानं ह्या शिरूर तालुक्यातले आणि शिरूर हवेलीतले जे सर्व नेते आहेत, बीजेपीचे नेते असतील किंवा अनेक पक्षांचे नेते असतील, त्यांना सुद्धा माझा सलाम आहे की आपण ह्या पद्धतीने वागताय, ह्या पद्धतीने आपण सहन करताय, ह्या पद्धतीने कार्यकर्त्यांना त्रास होतोय ते आपण सहन करताय, आणि हे सहन करत असताना आपल्या पाठीमागे सुद्धा पुत्र सुद्धा उभं राहणार नाही, एवढं सुद्धा ध्यानात धरा। की याच्यामध्ये आपण जर आता कार्यकर्त्यांना मदत केली, प्रत्येक कार्यकर्त्याला अडचण उभी राहते, त्या कार्यकर्त्याकरता जर आपण गेला नाही, त्या कार्यकर्त्याकरता जर आपण हे केलं नाही, तर खऱ्या अर्थानं आपण त्या ठिकाणी ह्या गोष्टी करू शकणार नाही, राजकारण तुमचं होऊ शकणार नाही। मला ह्या शिरूर तालुक्यामध्ये राजकारण करायचं नाही, मला माझी सामाजिक संघटना आहे, माझी गोरगरीब जनता आहे, माझ्या जनतेकरता, माझ्या सर्व बहुजन समाजाकरता मी काम करतो, आणि मी मरेपर्यंत करणं, जोपर्यंत उलट चितुळ जिवंत आहे तोपर्यंत करत राहणार। पण खऱ्या अर्थानं ह्या पद्धतीने आपण जे करताय, कार्यसम्राट ही पदवी आपल्याला दिली, आणि ती कार्यसम्राट पदवी आज मला कळली की आपली कशामुळे आपल्याला गणलं जातं कार्यसम्राट। खऱ्या अर्थानं अनेक एमआयडीसी मध्ये अनेक लोकांवरती गुन्हे दाखल केले, अनेक लोकांवरती आपण फोन करून गुन्हे दाखल करायला लावले, अनेक लोकांवरती आपल्या भाच्यांनी यांनी गुन्हे दाखल केले, त्यांची कामं काढून टाकली, त्या ठिकाणी कामं घेतली। बाप्पू खऱ्या अर्थानं ह्यो जो माझा जो आरोप आहे, ह्यो जो आरोप आहे याच्यावरती आपण खरोखर विचार करा की आपण बाकीच्या तालुक्यामध्ये कोणतं काम करता कोणतं नाही करता मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, मी त्याच्यामध्ये बोलणार पण नाही। पण खऱ्या अर्थाने ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या चुकीच्या आहेत, आणि याच्यात अनेक गोष्टी, रामदास सासवडे पहिलवान एका तालमीमध्ये आम्ही होतो, एका मातीमध्ये आम्ही खेळलेलो आहे, लाल मातीतला सुद्धा तो पठ्ठा आहे। खऱ्या अर्थानं शिक्रापूरचा सरपंच झाला, आणि शिक्रापूरचा सरपंच झाल्यानंतर शिक्रापूरची गावाचा कायापालट त्या माणसाने केला, चुकी केली। तुम्हाला तो बाकीच्या कोणत्या पक्षामध्ये असेल किंवा कसं त्याची चुकी आहे का? खऱ्या अर्थानं त्याच्यावरती सुद्धा आपण अनेक ठिकाणी अनेक जाळे तयार करून त्याच्यावरती आरोप करून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला, खंडीचा गुन्हा दाखल केला। त्याच्यामधून आपण तेवढ्यावरच आपण भागला नाही, त्याची एक 3-4 मजली बिल्डिंग आहे ती बिल्डिंग पाडण्याचा सुद्धा आपण आदेश काढला। हे सगळं करत असताना काल मी ऐकलं की ह्या तालुक्याचे बडे नेते, ह्या तालुक्याचे एक आमदार लेवलचे नेते, हे यांना सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी अटक केली। 15-16 वर्षाची केस, एक कुलमुख्त्यार केलेलं त्यांच्या नावाने, त्याच्यावरती लोन केलं, आणि 15-16 वर्षाची केस आज ओपन झाली। काय असा चमत्कार झाला, काय असा साक्षात्कार झाला शिरूर तालुक्यातील सर्व पोलीस खात्याला आणि याला, की जेणेकरून बाबा आता 16-17 वर्षानंतर बांधलला त्या ठिकाणी अटक करायला लावली, त्याला भेटून दिलं नाही, त्याला पाणी दिलं नाही, त्याच्यावरती त्या ठिकाणी वकिलाला सुद्धा जाऊन दिलं नाही। अहो, हे आतंकवाद्याला सुद्धा एवढी त्या ठिकाणी हे करू शकत नाही, एवढा कार्यसम्राटांचा दबाव त्या अधिकाऱ्यांवरती आहे। खरोखर कार्यसम्राट आमदार आणि तालुक्यातले सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा माझा सलाम आहे की आपण ह्या पद्धतीने काम करता। अनेक हे 2-3 मुद्दे आपल्याला सांगितले, अनेक मुद्दे तालुक्यामध्ये अनेक मुद्दे आहेत, प्रत्येक गावामध्ये आपण बाप्पू भांडण लावायचा प्रयत्न केलेला आहे, प्रत्येक
तालुक्या प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी मोठी मोठी गाव असतात बारीक गाव असतात ती सुद्धा गाव आपण सोडले नाही. प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी कुणाची भांडणं असतात कुणाचं काय असण आपण प्रत्येकाला कुणाला सोडलं नाही. फक्त तो कारण एकच, त्यांनी काय कुणी तुमचा बांध रेटला नाही. फक्त एकच की तुम्ही एकच विचार केला की याने मला मदत केली नाही, याने मला हे केलं नाही. खऱ्या अर्थानं मी माझं सांगतो की मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होतो. मी अनेक वर्ष राष्ट्रवादीमध्ये काम केलं, उपाध्यक्ष म्हणून पुणे जिल्ह्याचं काम केलं आणि याच्यामध्ये काम करत असताना आम्ही युवकमध्ये काम करत असताना आदरणीय योगेश भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं, अजयदादांच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि याच्यामध्ये काम करीत असताना पक्ष वाढवायचं आम्ही काम केलं. पण तुमच्यासारखे कार्यसम्राट आल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणून सुद्धा बाजूला जावं लागलं आणि आम्ही आमची स्वतःची संघटना उभी केली. आम्ही समाजाकरता एक वेगळं काम करतोय. आम्ही सर्व समाजाकरता, बहुजन समाजाकरता सर्व काम करण्याचा प्रयत्न करतोय. खऱ्या अर्थानं बप्पू हे सर्व मांडण्याचा प्रयत्न जे मी केलेला आहे हे कारण एकच आहे की मी रामोशी समाजातला आहे, मी क्षत्रिय समाजात जन्माला आलोय. माझ्या पाठीमागे जो फोटो आहे आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा फोटो आहे. हा उमाजी नाईक देशासाठी पहिला फासावरती गेला, देशासाठी ज्या कुणीही इंग्रजांच्या विरोधात उठले नाही त्या पहिल्यांदा उमाजी नाईक त्या ठिकाणी इंग्रजांच्या विरोधात उठले आणि बंड केला आणि आद्य क्रांतीवीर म्हणून त्यांना आज पण गणलं जातं की ते इंग्रजांच्या विरोधात पहिले फासावरती जाणारे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक आहेत. आणि त्याच जातीमध्ये मी जन्माला आलोय बापू. मी ह्या गोष्टी सहन करू शकत नाही. आपण भरपूर काय त्रास दिलाय. आज तालुक्याला कळतं सर्वांना की बाबूराव काय होते आणि कार्यसम्राट काय. बाबूराव पाचरने कधीही एवढे कठोर कोणासंग वागले नाही, पण कधीही कुणाला वेगळी वागणूक दिली नाही. दुश्मन जरी आपल्या समोर आला, दुश्मन आपल्या समोर आला तरी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न त्या माणसाने केला. आज सर्वजणांना कळतंय. पण खऱ्या अर्थानं ह्या शिरूर हवेलीतल्या जनतेने एक विचार केला आणि एक देव माणसाला बाजूला रेटण्याचा प्रयत्न केला, त्यांना बाजूला केलं आणि कार्यसम्राट आमदार त्या ठिकाणी आणले. खऱ्या अर्थानं त्यांचं कार्य अनेक खूप वर्ष चालणार आहे. मी म्हणतोय बाबा आता त्यांना कुठला विरोध नाही किंवा कुठलं काय नाही, तर त्यांना अजून चार टर्म ती अख्खा आयुष्यभर सुद्धा ते आमदार राहू शकतात. पण त्यांचं जे कार्य आहे ह्या पद्धतीने असावं, ह्या कार्यसम्राट आमदारांचं कार्य जे आहे अशा पद्धतीने असलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम करतात. आणि खऱ्या अर्थानं मी शिरूर हवेलीतल्या जनतेला एक धन्यवाद देतो की आपण एक देव माणूस बाबूराव पाचरणेसारखा एक माणूस आमदार आपण बाजूला काढला, बाजूला रेटला आणि कार्यसम्राट आमदारांना निवडून दिलं. त्यांचं कार्य हे फक्त 2 वर्ष झालं, आपण 1.5-2 वर्ष आपण पाहतोय आणि 3 वर्ष त्यांचं कार्य पाहायची आपल्याला गरज आहे. अनेक पण ते परत एकदा त्यांचं 5 वर्ष येऊ शकतात, परत ते अजून 10 वर्ष राहू शकतात, अनेक काही होऊ शकतात. खऱ्या अर्थानं शिरूर तालुक्यातल्या सर्व पक्षातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मग ते बीजेपीचा असन तो काँग्रेसचा असन तो अनेक कोणत्या पक्षाचा असन, त्या सर्वांना माझा सलाम आहे. आपण बप्पूंच्या ह्या कार्याला सर्वांनी सलाम करावा आणि बप्पू जे करतात, कार्यसम्राट जे आमदार करतात, ज्यांच्या ज्यांच्यावरती आज केसेस करतात, ज्यांच्यावरती अन्याय करतात, त्या फक्त तो डोळ्याने आपण बघत बसावा. पण मी काय बघू शकत नाही, मी ती सहन करू शकत नाही. कारण खऱ्या अर्थानं मी ज्या जातीमध्ये जन्माला आलो त्या जातीचा मला अभिमान आहे आणि मी त्या जातीला कधी कलंक लावून देणार नाही. कार्यसम्राट असू नाही तर अजून कुणी असू, मी त्यांना नक्कीच विरोध करीत राहणार. कार्यसम्राट आमदारांना माझी विनंती आहे, काय जर माझ्याकडून चुकून जर आपल्या बाबतीत जर गेलं असेल तर मला एक मोठी व्यक्ती, एक लोकप्रतिनिधी तालुक्याचे म्हणून माफ करावं. धन्यवाद. जय मल्हार, जय उमाजी.